आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. दिवाळीचा दिवस हा अतिशय आनंदाचा दिवस असतो. नरकासुराचा वध झाल्यानंतर सुखसमृद्धी या पृथ्वी तलावर आली आणि दीपोत्सवाने हा विजयोत्सव साजरा केला जातो. वाईट शक्तीवर चांगल्या शक्तीने केलेली मात याचं हे प्रतीक आहे. आणि ज्या ज्या वेळेला पृथ्वीवर अत्याचार अनाचार झाला त्यावेळेला भगवान विष्णूने 10 वेगवेगळी रूपं घेऊन त्याचा विनाश केला आणि पृथ्वीवर शांतता समृद्धी आणली. आणि म्हणूनच दिवाळीनंतर आपण लक्ष्मीची पावलं घरोघरी जातात आणि लक्ष्मीचं पूजनसुद्धा आपण करतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये असं मंगलमय असं लक्ष्मीदेवीचं आगमन व्हावं, सर्वांना सुख समृद्धी आरोग्य प्राप्त व्हावं अशी मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि असंच या शहराचा विकास हा श्री विठोबाच्या कृपेने होत राहिलेला आहे. तसाच तो यापुढे सुद्धा होत राहो. शहराची शांतता सुख समृद्धी आणि भरभराट सतत होत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या सावंतवाडी शहराबरोबरच सावंतवाडी मतदारसंघ, महाराष्ट्र आणि देशातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.